नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण कच्च्या केळीची भाजी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। कच्च्या केळीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्ची केळी, 1 वाटी शेंगदाण्याची भरड, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 लहान चमचा जिरे, 1 लहान चमचा हळद, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तेल आणि कढीपत्ता। सर्वात आधी कुकरमध्ये केळी 1 ग्लास पाणी घालून शिजवून घेणार आहोत। आपण पाहू शकतो केळी बऱ्यापैकी शिजली आहेत। आता आपण याची सालं काढून त्याचे तुकडे करून घेणार आहोत। कढईमध्ये तेल गरम करून घेऊ। जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट थोडं परतून घेऊ। शिजवलेले केळीचे तुकडे। ही भाजी खास उपवासाला बनवली जाऊ शकते। बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडी साखर ऑप्शनल आहे आणि आपली केळ्याची भाजी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।